नमस्कार. विद्याज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचे पौष्टिक वडे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे 1 ते 2 तास उडदाची डाळ आपण भिजवून घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे बेसन पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, हा 1 कांदा कट करून घेतलेला आहे बारीक, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि मीठ. आता हे पूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि डाळ थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. हिरव्या मिरच्या, जिरे, लसण आणि मीठ. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ आपण एकदा. आता आपण मिक्सरमध्ये जाडसर डाळ आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, हा कट करून घेतलेला कांदा, थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरते मीठ घालून घेऊया. तर पूर्ण साहित्य आपण एकत्र करू. वरतून कोथिंबीर टाकूया. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. हे पूर्ण मिक्स झालेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू आणि आपण याचे वडे तळून घेऊया. हे पूर्ण मिक्स झालेला आहे. तर गॅसवरती कढई ठेवू आणि तेल गरम करूया. आपण जो आटा तयार करून घेतला होता त्याचे आपण असे छोटे छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पोळपाटावरती वडे थापून घेऊया. आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर वडे कशा पद्धतीने थापून घ्यायची एक छोटी ट्रिक आहे ती मी तुम्हाला आता सांगणार आहे. थोडासा आपण आता पाण्याचा हात घेणार आहोत. एक पोळपाट घेतलेला आहे आपण खाली आणि त्याच्यावरती एक रुमाल टाकलेला आहे. रुमालाला पाण्याच्या साहाय्याने ओलं केलेलं आहे आपण. तर आता हा एक गोळा घ्यायचा आणि असा व्यवस्थित त्याच्यावरती थापून घ्यायचा अशा पद्धतीनं. आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तसा अलगद उचलून तेलामध्ये सोडायचं आपल्याला, फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण वडे तयार करून घेऊया. हे असे छोटे छोटे गोळे करून ठेवल्यामुळे काय होतं की नेहमी आपल्याला हात भरवावा लागत नाही आणि वडे पण पटकन तयार होतात. तेल तापल्याच्या नंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आपल्याला. हे वडे थोडेसे असे पातळ थापून घ्यायचे आपल्याला.
पातळ थापल्यामुळे काय होतं की हे खुसखुस लागतात एकदम कडक असे. आता याला पलटून घेऊ आपण. अशा पद्धतीने आपण पूर्ण वडे तयार करून घेऊया. एकदा तयार करून तळून घेऊया. वडे तळलेले आहेत. आता आपले काढून घेऊया लगेच. प्रत्येक वडा थापते वेळी आपल्याला कपड्याला पाण्याचा हात लावायचा आहे. त्यानं काय होते की वडा चिटकत नाही कपड्याला आणि ताबडतोब सुकतो. अशा पद्धतीनं अशा पद्धतीने आपले पूर्ण वडे तळणे झालेले आहेत. तर तयार आहेत आपले उडदाच्या डाळीचे पौष्टिक वडे. या पद्धतीने तुम्ही पूर्ण ट्रिक वापरून वडे तयार करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.